नमस्ते. येस. तर आज आमच्याकडे भरपूर पाहुणे आलेले आहेत. त्याच्यासाठी आमची गडबड भरपूर झालेली आहे आणि भरपूर आज मच्छी पण भरपूर आहे आणि आम्ही एक मोठा तवा आणला आहे, तो पण तुम्हाला दाखवायचा आहे. येस, तर आपल्या किचनमध्ये आता नवीन एंट्री होत आहे. नवीन एंट्री म्हणजे कसली? नवीन नवीन शेगडी आजची ऑर्डर तुम्हाला दाखवतो. मग त्या ऑर्डरला प्रोसेस करायला तेवढी वस्तू हवीच होती आम्हाला. तर इथे बघा, हे कमीत कमी मॅरिनेट केलेले 11 पापलेट आहेत बघा. 11 पापलेट. ओके, 11 बोंबील दाखव. 11 पापलेटचे हे 11 बोंबील. हे बघा, दिसते तुम्हाला? तर मला सांगा, हे आपल्या नॉर्मल तव्यामध्ये किती होत होते? पहिले 3 होत होते. म्हणजे 11 करायचे म्हणजे एवढं सॅलड. येस, हे सॅलड बघा ताटामध्ये एवढं संपतो. हो, म्हणजे 4 बॅच करायला लागले असे तुला. हो. पापलेटचे 4, मग बोंबीलचे 3, म्हणजे कमीत कमी 4 ते 7 तवे तुला फ्राय करून. आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण फिश थाली लॉट मध्ये असते ना, लेट का होतो? तर फिश गरम गरमच फ्राय केली पाहिजे. आणि आम्ही कसं करून ठेवत नाही. हां, मग ते फ्रायसाठी लेट होतं. मग त्यासाठी आता मी आणलेला आहे एकदम मोठा तवा. ते मी तुम्हाला आता दाखवतो बघा. तर इथे बघा, सर्वात अगोदर जर मोठा तवा आणला ते तर दाखवतो, पण मोठा तवा आपल्या रेग्युलर गॅसवरती फिट होत नाही, त्याला तेवढी फ्लेम लागत नाही. ओके, तर इथे बघा, मी हे नवीन आणलेलं आहे. नवीन शेगडी कालच आणलेली आहे. तर ह्याची साईज बघ, हेवीनेस बघ आणि थिकनेस बघ. हे बघ, इकडे पकडायला, तिकडे पकड, एका हाताने पकड बघूया. नाही, ह्याला पकड, ह्याला उचल. जड आहे ना? हेवी मटेरियल आहे. म्हणजे ह्याच्यावर मोठे मोठे भात जे आपण करतो, मोठे मोठे 5 किलो कार्यक्रम असला तर 3 किलो 5 किलो, तर त्याच्यावरती होणार. तर आपल्या शुभांगी केअर होमस्टेच्या किचनमध्ये ह्याची नवीन एंट्री झालेली आहे बघा. सर्व काढायचं अजून. ह्याला हे पण देतात बघा, रेग्युलेटर पण असतं. सर्व असं आहे. तर आता मेन एंट्री करूया आपण तव्याची. सहजा उचलणार नाही तुम्हाला. हे बघा, भरपूर वजन आहे, म्हणजे असं हलका नाही. हे ह्याच्यावर ठेवतो. पावभाजीचा तवा. हा, पावभाजीचा. पण त्यांना मी बोललो मला स्पेशली मच्छी फ्रायसाठी हवाय. आता तुम्हाला ना ह्याचं उदाहरण दाखवतो. ह्याच्यात किती मच्छी होतील ना, ते हात ठेवून दाखवतो. हा, माझा एक हात ठेवला, तुझा एक हात ठेव मम्मी. अजून तुझ्या बाजूला तुझाच हात ठेव. 3 झाले ना? 4 तुझे तिकडे ठेव. 5 6 8 ते 10 होतील ह्याच्यात. 8 9 10 आणि मध्ये 2-3, म्हणजे मधी करून आपण साईडला घ्यायचा असतो तो. तर कमीत कमी 10 पापलेट होतील. म्हणजे हे 11 पापलेट आहेत बघ. तर हे एका बॅच मध्येच होतील. ह्याच्यामुळे काय होणार, जे आमच्यामुळे वेटिंग होत होती, म्हणजे 15-20 मिनिटाचा गॅप होत होता वरती जायला, तो आता होणार नाही. ही ऍक्च्युली गरज होते अगोदरच, पण आम्ही बोलतो जेव्हापर्यंत चालते तेव्हापर्यंत चालू द्या, कारण हे कसे एकदमच हेवी गोष्टी असतात सर्व. तर आता आम्ही आणलेले आहे. आतापासून मच्छीची मोठी ऑर्डर असेल तरी आम्ही आता घेऊ शकतो. बरोबर. येस, आणि येणाऱ्या काही वर्षात, येणाऱ्या 2-3-4 वर्षात ह्याच्यापेक्षा पण मोठा तवा येईल, ह्याची मला गॅरंटी आहे. तो असेल कमीत कमी 15, ह्याच्यापेक्षा असा मोठा असतो बघा. ह्याच्यापेक्षा पण मोठा पावभाजीचा असतो. ह्याच्यात कमीत कमी 15 पापलेट एकत्र होतात. ते पण आम्ही आणायला कमी नाही करणार. बघा, स्टेप बाय स्टेप चालू केलेलं. एका तव्यापासून 1-2 पापलेट पासून सुरुवात केली होती, तर आज आपण 10-12 नॉर्मल पापलेट आपण तळून देतो. येस, तर शेगडी बघा कशी आहे. आणि मटेरियल हेवीच आणतो मी, असं काही साधं आणत नाही. हे काल आणलं होतं, हे धुतलं व्यवस्थित, तेल लावून ठेवलं होतं मम्मीने एक दिवस. आता हे व्यवस्थित पाण्याने धुवून घेतलंय बघा. पाणी दिसतं वरती. चांगलं साबणाने धुवून घ्यायचा, घासायचा नाही. येस, तर अशी काही पहिल्यांदा कात्याने घासायचा. येस, तर अशी काही आमची नवीन एंट्री झालेली आहे आपल्या किचनमध्ये. आता फ्राय बी करताना दाखव याच्यावरती. बघ, तुला तवा उचलतो का बघ. बघ, अजून एकदा ट्राय कर. नाही उचलत, म्हणजे हलत नाही. असं वाटतं गमने चिटकवलाय ना तो. तुम्हाला उचलतो. आता दाखवतो. म्हणून मी बोललो ना, हा ते मी उचलतोय, पण मी सांगतोय की हेवी, एकदम हेवी आहे. म्हणजे असं आणलं असेल. तुम्हाला माहितीये, जेव्हा मी त्या रत्नागिरीमधून घेतलं मी काल एमर्जन्सी मध्ये. जेव्हा मी घेतलं ना, पहिला मी असा पकडला, असा पहिला पोटावर ठेवला, नंतर असा ह्याच्यावर ठेवला, नंतर परत असा ठेवला, नंतर असा पण ठेवला मी.
म्हणजे फिरवत होतो कारण वजन आहे ना ते. होय आणि मला दुकान आणि कार मध्ये अंतर होता भरपूर. होय. चला आता टोटल आपल्या बघा 14 थाल्यांची ऑर्डर आहे. आता आपले ताटं पण मी व्यवस्थित काढून ठेवले आणि तुम्हाला एक ताटाची क्वालिटी पण दाखवतो. एकदम हेवी आणि एकदम मस्त आहे बघा. ओके. आणि इथे दाखवतो हा जो बोचका आहे तो ह्या 2-3 महिन्यातच एक्स्ट्रा घेऊन ठेवलेले आहेत सर्व बेडशीट आणि ब्लँकेट. एक्स्ट्रा पूर्ण हे भरलेलं आहे. सोबत हे एक्स्ट्रा घेऊन ठेवलेले आहेत. बघा ताटं वरती जाण्यापूर्वी सर्व अशी प्रिपरेशन असते बघा. सर्विंग काही अशी होते आणि टोपं बिपं सर्व इथे आहेत. आणि इथे बघा सर्व तव्यावरती कशी सर्व भाकऱ्या एका टायमाला 2-2, 3-3 इथे पण 2 भाकऱ्या होतात आहेत. सोबत इकडे आपली फिश करी वाटतं, ही फिश करी. आणि इकडे पण भाकऱ्या होतात, इकडे पण भाकऱ्या. कारण भाकऱ्या झाल्याशिवाय आणि फिश झाल्याशिवाय वरती काय जाऊ शकत नाही. आणि जर 15 थाल्या 14 थाल्या आपण बोलले तर एक अंदाजे आम्ही 20-22 भाकऱ्या बनवूनच ठेवतो कारण ते लागतात ना. तर अशी काही प्रिपरेशन होते बघा. चला इथे बघा आपले हे पापलेट पण व्यवस्थित फ्राय होतं. ते 2 झालेले आहेत आणि अजून इथे होतं ते. तर सोबत तुला बोंबील पण द्यायला लागतील ना, नाही तर ताट पुढे जाणार नाही. मग आता बोंबील टाक त्याच्यात. ते बघा हे असंच पाहिजे होतं आपल्याला बघा एकदम. मग तर ते पटापट सर्व ऑर्डरवरती जातील ना. गरम राहतात आणि इथे पण काढून ठेवलेले आहेत. बोंबील होतात आहे, पापलेट होतात, अजून पण राहिले आहेत बघा. एवढ्या वेगवेगळ्या तव्यावरती लेट झाला असतं आपल्याला. बघा आपले जे ताटं सर्व झाली ते हे मिनी बसमध्ये आपले सर्व गेस्ट आले होते. आणि बघा मी पापलेट पण आजच आणले होते. आणि आता परत आपल्याला आणायला जायचं आहे कोळंबी. कारण त्यांना कोळंबीचे राईस, कोळंबी भात हवा आहे. त्यासाठी मला कमीत कमी 13 ताटं बोललं तरी मला 2 किलो तरी कोळंबी पाहिजे. तर त्याला ती व्यवस्थित चव येते आणि सर्व काय होतं. तर आता मी चाललो आहे परत फिश मार्केटला फिश आणायला. आणि येस बरोबर आहे, कोणाकोणाला कसं खाल्ल्यावरतीच चव माहिती पडते ना, की आता आपल्याला आवडलं तर आपण आता दुसरी व्हरायटी मागवूया. तर असाच कॉन्सेप्ट असतो ते. आता ते सर्व पार्टी गेस्ट आहेत, ते चालले आता फिरायला आणि आपण चाललो तर मच्छी आणायला. चल आपला बॉक्स रेडी आणि समोर बोट्स बघा किती लावलेले आहेत. चला आता मार्केटला जाऊया. आणि कोळंबीचं काय रेट आहे बघा. कोळंबी 300, 400, 500 मोठी घ्यायला लागेल. मोठे 2 किलो घ्यायला लागेल. मग ते व्यवस्थित असे भातामध्ये व्यवस्थित होतात ते. आपले अजून 4 पापलेट थालीची ऑर्डर आपली वाढलेली आहे बघा. आता लगेच फोन आला म्हणून लगेच पापलेट मला देता आले. जर मी आता घरी गेलो असतो तर मग त्यांना पापलेट थाली नाही बोललो असतो. मग काय चिकन थाली आणि व्हेज थाली मिळाली असती. म्हणून आमच्याकडे कसं ऑर्डर दिला तर बरं होईल. कसं मग मला आणता येतं. आजच माझे 2 राऊंड झाले, तुम्ही विचार करा. आणि अचानक सांगून होत नाही. त्याने टायमिंगवर बघा 5:30 वाजले. मी फिश मार्केटला होतो म्हणून घरी असो तरी विचार करायला लागला असता की येऊ की नको. आता कमीत कमी 2 किलो कोळंबीचा भात बनणार आहे. 2 किलो ज्यामध्ये मोठी छोटी मिक्स आहे. म्हणजे 400 रुपये किलो एक कोळंबी होते आणि एक 200 रुपये किलो. आणि पापलेट आपले 800 रुपये किलो मिळाले मला आज. 15 पाहिजे तर 10 झाले. 11, 12 बरोबर झालेत. 13, 14 एक ठेवामध्ये. एक ठेवमध्ये. येस वा वा वा. आता पूर्ण 15 मोदकांची ऑर्डर आहे. सोबतच पापलेट थाली 4 आहे. 6 कॉफी गेले, 9 चाय गेले आणि 1 मॅगी पण बनते. अजून आमचं जेवण व्हायचं आहे अजून. बघा ह्याच्यावरती आपल्याला तर साजूक तूप टाकायचं आहे सर्व. एक टाकल्याच गरम विरघळेल तो. बरोबर ना. गरम आहेत ना मोदक. म्हणजे माणसांनी खाल्ले ना की तुपाची पण चव येईल लगेच. असा वर पकडा, असं वर पकडा, अशी डिश असं वर. हां हलका जरा चिटकळायचा नाही.
चला अशा प्रकारे आपले मोदक झालेले आहेत. तर ही रात्रीची प्रिपरेशन बघा. हे ताट आहेत अजून पण. इकडे बघा भाकरी होते आहे. इकडे आता फिश होते, दाखवतो तुम्हाला. फिश पण 4 पापलेट झाले, ज्यामध्ये 2 कॉम्प्लिमेंटरी बांगडा, 2 कॉम्प्लिमेंटरी बोंबील. ते वेगळे करायचे. हां हे टाकू ना, ते वेगळे आहेत. आणि स्टार्टरचे पण बोंबील इकडे आहेत बघा. तिकडे आपली कोळंबी झालेली आहे. बाकी या 2 वाटीत वाढा. चला इकडे झाले सर्वात गरम. हां आणि इकडे बघा हे बिर्याणीसाठी अशी प्रिपरेशन होते. हे गरम आहे तरी तुम्हाला दाखवतो बघा. म्हणून आम्ही कधी कधी बिर्याणीची ऑर्डर घेतो, तर कधी कधी घेत नाही, कारण त्याला भरपूर खटपट असते. तो आतमध्ये बघा कसं गरम होतं. तर व्यवस्थित झालं पाहिजे तर ही बिर्याणीच्या ग्रेव्हीला चव येते. 1 किलो वेगळी आणि 1 किलो वेगळी बनवतो. पण जास्त मोठ्याचा अंदाज होत नाही व्यवस्थित. बघा 1-1 किलोची बिर्याणी बनवण्यासाठी 1-1 किलो इकडे तांदूळ पण ठेवलेत बघा. 1 किलो तांदूळ, 1 किलो तांदूळ. आणि हे आपला बांगडा पापलेट सर्व फ्राय होते. फ्राय झालेला तर सर्व होणार आहे. सगळं हवं तर सगळं अजून पुरणार नाही. अजून ह्याच्यात कोलंबी टाकली आहे. हो हां आपण जरा कोलंबी बघूया. हां हे बघा जाडी कोलंबी वरती आली बघ. जाडी हे बघा कोलंबी वरती आली नाही. तर असं आपला मस्त प्रॉन्स राईस एकदम रेडी होते मस्त. त्याच्यात पण टाकलंय पाणी. नाही, पाणी नाही, भात नाही टाकलाय अजून. त्याच्यात नाही टाकलं. हा, गरम पाणी हवंय ना. हां हां प्रॉन्स बघ कसे दिसतात. सुकल्याशिवाय मीठ टाकायला. चला ह्याच्यात मीठ आता पडलेलं आहे. हा 1 किलो भात आहे आणि आपली 1 किलो कोळंबी आहे. त्यात पण 1 किलो भात आणि 1 किलो कोळंबी. बरोबर. तर 2-2 4 किलो झालेले आहेत. म्हणजे 2 टोपात केले. आपल्याला 13 प्लेटची ऑर्डर आहे. 13 प्लेट. आता आपल्याला एक अंदाजा मिळेल की किती होतंय ते. होय बरोबर आहे ना. आणि उरले तरी 1 2 3 भाई 4 भाई 4 4 प्लेट अजून संपू शकतात ते दाखव. पण आम्ही जेवढं होईल तेवढं गॅसला देणार ते संपूर्ण. पोट म्हणजे बघा मुरतय सारखा वाफला घालून मुरत नाही बाप्या. पण ह्या वाफेली ना आम्ही ही जर सुगंध गेला ना बाहेर कोणाकडे तर त्यांना समजणार की बिर्याणी शिजते. ही पण प्रॉन्सचीच बनते अशी. म्हणजे त्या प्रॉन्सच फ्रेग्रन्सच वेगळा येतोय. चला हां आता वरती सर्विंगला पण हवी आहे. त्याच्यात आपण त्याच्यात टाकली आहे ना. कोथिंबीर पण व्यवस्थित गेली की तेवढी चव ती कशी भाताला लागेल ना. आपलं ह्याला नको आहे ते तिकडे टमाट वगैरे आहे तो. कोथिंबीर त्याला हवे काय कोथिंबीर. हो हाय काय मग सांगता तर कोकण आणला नसती. राहू दे. आता भात एकदम व्यवस्थित झालेला आणि गरम गरम आहे बघा. माणसे एकदम आवडीने खातील. ह्याच्यात कोळंबी पण दिसते ना. येस बरोबर. येस वाढूया आता. बस मी बघा असं खाली वाढतोय. आणि इथे 13 वाढले होते. 13 4 वरती गेले, 2 खाली आहेत, बाकीचे इकडे सर्व. कोलंबी फ्राय पण होते ना. स्टार्टर कोलंबी फ्राय कर बघा इकडे वाढतोय. 13 होते. 13 मग मी एका टोपात 10 झालेत आणि 3 राहिलेत. हे बघ ऑलमोस्ट संपलेला आहे आणि 3 वाढायचेत अजून. म्हणजे 10 प्लेट झाले. बरोबर 10 प्लेट झाले. 1 किलोचे. हां 1 किलो कसं 2 किलो 4 किलो बनवलेस तू. 1 किलो कोलंबी 1 किलो तांदूळ ना. 2 किलो झाले ना. 2 किलो झाले. तेच मी बोललो. तरी पण 10 म्हणजे 9 समजायचे. आता हे कोणाला एक्स्ट्रा पाहिजे तर पण देऊ शकतो. पण ते अजून 3 वाढून नाही शकत मी. 2 किलो मध्ये किती झाले प्लेटी. एक कमीत कमी एक अंदाजे ना आपण 8 पकडायचा. 8 पण 10 होतो. 8 पकडायच्या 8 असे. म्हणजे अजून पण परत करायला 8 माणसांनी जर सांगितली तर एवढी आपण 2 किलोची करू शकतो. येस आणि कोलंबी छान झाली आहे. चला तो टोप बघा संपला. आता हा आपला नवीन टोप बघा. गरम वाफ आली हात घातला मला. लाईट गेली आहे.
चला तिकडे किती प्लेट आहेत? 1 2 3 4 1 4 4 4 जर असे अरेंज केले तर हे 12 झाले. 4 4 4 12 13 14 प्लेट आपली 14. तर आज घावणे चटणी आणि बटाट्याची भाजी. येस, सर्व भरा घ्या. चला आजचा बघा एकदम स्पेशल नाश्ता आहे. घावणे चटणी पण आहे, त्यासोबतच आपण त्यांना बटाट्याची भाजी पण दिली आहे. घावणे चटणी बटाट्याची भाजी अशी टोटल 14 प्लेटची ऑर्डर आहे आपली. मी बरोबर 14 वाढलेले. 2 बाहेर गेले, आता किती बाहेर जातं ते दाखवतो तुम्हाला. तर नाश्ता बघा सर्व आता इथे सर्व झालं. आणि आपलं हे वीकेंड आहे ना, तर आता पण आपल्याकडे 4 रूममध्ये 14 माणसं आहेत. आणि आता मी पाणी चेक करायला चाललो पाठी. सोबतच आपल्याला आता परत फिश मार्केटला जायचं आहे, कारण त्यांना सुरमई बोंबील थाली हवी आहे खायला. तर मला पूर्ण परत 1.5 किलोची तरी सुरमई लागेलच. आणि हे बघा पूर्ण पाणी आम्ही भरतच राहतो, म्हणून एवढ्या माणसांची सोय होते ती. नमस्कार. रत्नागिरीसारख्या ठिकाणी ही एक वास्तू तयार होते. तरुण उद्योजक ओंकार शिरवाडकर ह्याची. मी वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा निसर्गाच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मी थोडासा निसर्ग पण दाखवते. जरा बघा आजूबाजूला अतिशय सुंदर पद्धतीने छान कोकणातलं लाल घरं, इकडे छान अशी झाडं आणि अतिशय सुंदर हवा, अशा ठिकाणी ध्यानधारणेचे खूप सारे कार्यक्रम मी अनेक ठिकाणी जाऊन करत असते. मी ओंकारला शुभेच्छा देते की त्याच्या उपक्रमाला खूप सुंदर प्रतिसाद तर मिळोच, परंतु ध्यानधारणेचे मनशांतीचे खूप छान छान कार्यक्रम इकडे घडोत. वेगवेगळ्या लोकांनी योगासनं, योग सामर्थ्य, मनस्सामर्थ्य वाढवण्यासाठी नक्की त्याच्याकडे या. आणि ह्या वास्तूला आपण खूप छान शुभेच्छा देऊया. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी ह्या सुरेख उपक्रमाला शुभेच्छा देते. नमस्कार. संगीता शेंबेकर. थँक्यू व्हेरी मच. आणि 2 प्रश्न मला आहेत. तुम्ही गेस्ट म्हणून आमच्याकडे कितवी व्हिजिट आहे? मी खरं म्हणजे पाहुणी म्हणून ओंकारकडे पहिल्यांदा जेव्हा आले तेव्हा त्याचे सगळे व्हिलॉग्स बघूनच आले. आणि रत्नागिरीमध्ये पण इतर अनेक संस्थांना भेटी देण्याच्या दृष्टीने मी जेव्हा इथे राहिले तेव्हा त्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध कधी झाले मला कळलंच नाही. हा होमस्टे, टिपिकल चेक इन चेकआउट, या सगळ्या गोष्टी आमच्यामध्ये घडल्या नाहीत. कारण माझाही छान बोलका स्वभाव त्यांना आवडला, माझे ध्यानधारणेचे उपक्रम त्यांना आवडले. आणि आई, ओंकार ह्या सगळ्यांनी मला खूप छान आस्थेने इकडे जेव्हा वास्तव्य करायला दिलं तेव्हा आता मी जवळजवळ 3ऱ्यांदा इकडे येते आहे. आणि आता इकडे आल्यानंतर होमस्टेपेक्षाही होमच्या बाहेरचं म्हणजे आपलं स्वतःचं घर कुठेतरी मिळतं. आई छान स्वागत करतात. घरगुती सुंदर शाकाहारी जेवते मी, त्यामुळे छान शाकाहारी जेवण पण इकडे छान मिळतं. ओंकारचा तत्पर स्वभाव, कुठलीही सर्व्हिस लागली, रिक्षा लागली, गाडी लागली किंवा कुठलीही माहिती लागली तरी धडाडीने पटकन त्याचं पूर्ण करणं. आणि कोणी आजारी पडलं तर त्यांच्यासाठी सेवा करणं, हे जेव्हा मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तेव्हा मी त्याला एक तरुण उद्योजक म्हणून सलाम केला. अशा सर्व तरुण उद्योजकांनी आपापल्या जागा सांभाळून जर अशा पद्धतीचे निवारे तयार केले तर का तुम्हाला उत्पन्न मिळणार नाही आणि तुमचा खूप छान भरभराट होणार नाही. विशेषतः कोकणासारख्या ठिकाणी जिथे शांत सुरम्य वातावरण आहे, सुरेख हवा आहे, तिकडे तर सगळ्यांनी यायलाच हवं ना. नक्की या. फक्त ओंकारचाच होमस्टे असं नाही, कोकणामध्ये अनेक छान छान उद्योजकांनी खूप छान प्रकल्प केलेले आहेत. नक्की भेट द्या आणि त्यांना अनुमोदन द्या, त्यांना एन्करेज करा. ऑल द बेस्ट ओंकार, टू युअर फॅमिली आणि तुझ्या सर्व परिवाराच्या मनोइच्छा पूर्ण होत हे मी नवीन वर्षाच्या निमित्ताने तुला शुभेच्छा देते. धन्यवाद. हिल टू डील विथ संगीता शेंबेकर. थँक्यू. चला एक गेस्ट रिव्ह्यू घेतला, आता आपण दुसऱ्या गेस्टचे रिव्ह्यू घेऊया. या मॅडम आता जे रिव्ह्यू दिले आहेत पण 3ऱ्यांदा आले होते. आणि आता पण ह्या मॅडम आहेत, इथे सर आहेत त्यांचे आणि त्यांचं बाळ आहे. तुम्ही 2ऱ्यांदा आलात बरोबर? गेल्या वेळी मे महिन्यात आलेलात, आता आलात. तुमचा रिव्ह्यू द्या मला स्टे फूड सर्व्हिसबद्दल. ओके. हा आमचा ॲक्च्युली सेकंड विजिट आहे होमस्टेला. आणि आता कोकण म्हणलं की आम्हाला पहिल्यांदा शुभांगी खीर होमस्टेच आठवतो, कारण त्यांचे फूड आणि त्यांची सर्विस खूप अमेझिंग आहे. म्हणजे ॲक्च्युली मला फूड तर खूपच आवडतात. तर त्यामुळे आम्ही म्हणजे आता फर्स्ट जेव्हा कोकणला व्हिजिट करायचं असतं तेव्हा फर्स्ट आम्हाला हेच जाणवतं की आम्हाला शुभांगी खीर होमस्टेलाच व्हिजिट करायचं आहे म्हणून. तर ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता.
थँक्यू. आणि स्टे तुम्ही आता 3 दिवसाचा घेतलेला हो, ना? आमचा आता 3 दिवसाचा स्टे होता. येस, थँक्यू. थँक्यू सो मच.